Hello friends, welcome to the class of SYB SIT semester 3rd, and today we're going to start the subject is known as the Python. तर पायथॉन एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. तर फर्स्ट इयरमध्ये आपण फर्स्ट सेमिस्टर सेकंड सेमिस्टरला सी आणि C++ हे बेसिक प्रोग्रामिंग लँग्वेज शिकलेले आहोत. तर ॲक्च्युली पायथॉन म्हणजे काय किंवा पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज कशासाठी यूज करतात हे आपण बेसिकली इनिशियली बघू. आणखी नंतर मग वन बाय वन स्टेप बाय स्टेप पण पुढं कंटिन्यू करू. तर सुरुवातीला आपण सी लँग्वेज शिकलो, C++ शिकलो. सी लँग्वेज काय प्रोसिजर ओरिएंटेड लँग्वेज आहे, जे काही सगळे बेसिक कन्सेप्ट वगैरे आहेत प्रोग्रामिंग लँग्वेज सगळे आपण ते कुठे शिकलेलो, सी लँग्वेजमध्ये शिकलेलो. C++ काय ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज आहे, इट डिपेंड्स ऑन द ऑब्जेक्ट. आणि सी लँग्वेज काय प्रोसिजर ओरिएंटेड लँग्वेज आहे, जशी तुम्ही प्रोसिजर लिहिणार आहात त्यानुसार तुमचं प्रोग्राम काय होणार, एक्झिक्यूट होणार आहे. ऑब्जेक्ट ओरिएंटेड मध्ये काय होणार आहे, जसे तुम्ही ऑब्जेक्ट थ्रू प्रोग्राम किंवा फंक्शन्स कॉल कराल त्याच्यानुसार तुमची प्रोग्राम काय होणार आहे, त्या प्रोसिजरनुसार त्याच्यावर डिपेंड असणार आहे. म्हणून त्याला काय म्हणतो, ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज. काय म्हणतो आपण त्याला, ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज. ठीक आहे. आणि जावा एक आहे ते तुम्हाला पुढच्या सेमिस्टरला आहे. तर ह्या सेमिस्टरला तुम्हाला पायथॉन काय आहे, तर कसं आहे, आता जे नवीन डेव्हलपर आहेत त्यांनी काय विचार केला की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटसाठी नवीन काहीतरी आपण करणार आहोत. मग त्या प्रत्येक नवीन प्रोग्रामिंग लँग्वेज शिकत बसण्यापेक्षा एकच असं आपण प्रोग्रामिंग लँग्वेज करू की ते प्रत्येक फील्डमध्ये, म्हणजे वेब टेक्नॉलॉजी असू दे, डेस्कटॉप टेक्नॉलॉजी असते, कन्सोल ऍप्लिकेशन असते, नेटवर्किंग ऍप्लिकेशन असू दे किंवा कुठल्याही प्रकारचं ऍप्लिकेशन असू दे, तर ते ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी आपल्याला इझिली आपल्याला काय करता आलं पाहिजे, डेव्हलप करता आलं पाहिजे. आणि ते प्रोग्रामिंग लँग्वेज सगळ्यांना ते कम्फर्टेबल असलं पाहिजे, प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट असलं पाहिजे, म्हणजे लिनक्स, युनिक्स, मॅक ओएस कुठल्याही ऑपरेटिंग सिस्टीम वरती ते काय करता आलं पाहिजे, आपल्याला रन करता आलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी काय केलेलं आहे, हे पायथॉन नावाचं प्रोग्रामिंग लँग्वेज काय केलं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि हे इझी टू अंडरस्टँड आहे. जसं सी मध्ये आपण करतो की एक स्पेसिफिक स्ट्रक्चर पाहिजे, म्हणजे हेडर फाईल्स पाहिजेत, व्हॉइड मेन पाहिजे वगैरे हे पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी, डेटा पाहिजे सगळ्यात महत्वाचं, अशा बऱ्याचशा गोष्टी यातून काय केलं, काढून टाकलेले. म्हणजे एखाद्या नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड माणसाला सुद्धा काय होणार आहे, प्रोग्रामिंग लँग्वेज शिकता येणार आहे आणि वेगळ्या पद्धतीचे ऍप्लिकेशन्स तुम्हाला काय करता येणार, डेव्हलप करता येणार आहे. तर अशा पद्धतीचं एक डायनामिक लँग्वेज आपण काय करणार, शिकणार आहोत. कारण इव्हन आता गुगल सुद्धा काय करते, तर तुम्हाला पायथॉनचा वापर करून वेगवेगळे ऍप्लिकेशन काय करते, डेव्हलप करते किंवा त्यांची सिस्टीम काय करते, रन करत आहे. तर अशा वेगळ्या गोष्टी होत आहेत. तर त्यावेळी आपल्याला हे पायथॉन काय अतिशय महत्वाचं आहे. कारण यामध्ये प्रत्येक टाईपचा तुम्ही सी शिकलात तर कन्सोल ऍप्लिकेशन फक्त डेव्हलप करू शकता, ग्राफिकल इंटरफेस नाही करू शकत. तर त्याचं C++ मध्ये पण सेमच आहे. तर पायथॉनचा यूज करून तुम्ही सगळ्या प्रकारचे प्रोग्रामिंग लँग्वेज किंवा सगळ्या प्रकारचे ऍप्लिकेशन्स काय करू शकता, तुम्ही डेव्हलप करू शकता. सो दिस इज अ बेसिक इंट्रोडक्शन ऑफ पायथॉन. तर आज पायथॉनमध्ये आपण काय बघणार आहे, पायथॉन म्हणजे काय, ठीक आहे, त्याचे व्हर्जन्स कुठले कुठले आहेत, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, फीचर्स काय आहेत, आणि पायथॉन कसं इन्स्टॉल करणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करणार आहे आज आजच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. तर थर्ड सेमिस्टरला तुम्हाला टोटल 75 मार्क्सला तुम्हाला हे सब्जेक्ट दिलेला आहे. 75 मध्ये टोटल 5 युनिट असतात, जसं रेग्युलर आपण फर्स्ट इयरला बघलेला आहोत. तर 15 मार्काला एक युनिट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कंट्रोल स्टेटमेंट असतील, लूप स्टेटमेंट असतील, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग असेल, ग्राफिकल युजर इंटरफेस असेल, असं हे वेगळ्या युनिटमध्ये वेगळे टॉपिक्स तुमचे काय केले, डिवाइड करून दिलेले आहे. तर पहिल्या युनिटमध्ये आपण बेसिक इंट्रोडक्शन बघणार आहोत. प्रत्येक युनिट हे तुम्हाला 15 मार्काला असणार आहे. टोटल किती 5 युनिटचे तुम्हाला पूर्ण सिलेबस यामध्ये आपल्याला दिलेला आहे. तर पहिल्या युनिटमध्ये आपण बेसिक इंट्रोडक्शन, व्हेरिएबल्स म्हणजे काय, कंट्रोल स्टेटमेंट म्हणजे काय, लूपिंग स्टेटमेंट म्हणजे काय, हिस्ट्री काय, व्हर्जन्स वगैरे सगळे आपण काय करणार आहे, वन बाय वन बघणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला आपण काय करूया, पायथॉन म्हणजे काय बघूया आपण. तर पायथॉन मध्ये काय दिलेलं आहे बघा. व्हॉट इज पायथॉन? Python is general purpose, dynamic, high level and interpreted programming language. पायथॉन काही जनरल पर्पज आहे, प्रत्येक पर्पज साठी आपण काय करू शकतो, त्याचा यूज करू शकतो. डायनॅमिक आहे, कारण काय वेगळ्या पद्धतीचे ऍप्लिकेशन यामध्ये आपण डेव्हलप करू शकतो. हाय लेवल आहे, म्हणजे युजर सपोर्टेड आहे, युजरसाठीच स्पेसिफिक काय केलं, डेव्हलप केलेलं आहे, युजर सपोर्टेड आहे. इंटरप्रिटेड, वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये काही इंटरप्रिट होतं, कन्वर्ट होतं, त्यामुळे त्याला आपण इंटरप्रिटेड प्रोग्रामिंग लँग्वेज असं म्हटलेलं आहे. It supports object-oriented programming approach to develop application. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजला काय करतं, सपोर्ट करतं वेगळ्या ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज अख्खा आपण सेमिस्टरमध्ये सिलेबसमध्ये मागच्या बघितलेला आहे की ऑब्जेक्ट ओरिएंटेड म्हणजे काय. इट इज सिम्पल अँड इझी टू लर्न अँड प्रोव्हाइड लॉट्स ऑफ हाय लेवल डेटा स्ट्रक्चर.
हे अतिशय शिकायला खूप सोपं आहे. जसं तुम्हाला सिंपल प्रिंट करायचं आहे तर तुम्ही लगेच प्रिंट स्टेटमेंट लिहिला आणि ब्रॅकेटमध्ये जे स्टेटमेंट तुम्हाला प्रिंट करायचं तुम्ही प्रिंट करू शकता. डेटा वगैरे द्यायची काही जाऊ शकतं नाही, डायरेक्ट तुम्ही काय करू शकता ते व्हेरिएबल यूज करू शकता. मग अशा वेगळ्या पर्पजमध्ये काय खूप इझी आहे शिकण्यासाठी. ठीक आहे, बेसिक कन्सेप्ट तुम्हाला काय लागतील वगैरे असे काही त्याचा इश्यू नाही आहे. ठीक आहे, हाय लेवल डेटा स्ट्रक्चर तुम्हाला काय करतं, वेगळ्या पद्धतीचे स्ट्रक्चर्स तुम्हाला काय करतं अवेलेबल करून देतं. Python is easy to learn yet powerful and versatile scripting language which makes it attractive for application development. काय सांगितलं, Python is very easy to learn yet a powerful and versatile scripting language. हे खूप पॉवरफुल आहे, वेगवेगळे लायब्ररीज वगैरे तुम्ही यूज करता, सी सीपीपी जावाचे सगळे फीचर्स तुम्हाला यामध्ये इझिली यूज करता येतात, इम्प्लिमेंट करता येतात. वर्सेटाईल आहे, स्क्रिप्टिंग सुद्धा करता येतं, जसं जावा स्क्रिप्ट युवी स्क्रिप्ट आहे ते स्क्रिप्टिंग सुद्धा तुम्हाला यामध्ये करता येतं. विच मेक्स द अट्रॅक्टिव्ह फॉर ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट. ह्या सगळ्या गोष्टी काय करतात तुम्हाला ऍप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी उपयोगी आहेत आणि त्या ऍप्लिकेशन डेव्हलपरला काय करतात ते अट्रॅक्ट करतात. Python's syntax and dynamic typing with the interpreted nature make it an ideal language for scripting and rapid application development. काय सांगितलं, Python's syntax and dynamic typing with interpreted nature. मग पायथॉनचे सिंटॅक्स आणि त्यांचे जे काही डायनॅमिक टाइप्स वगैरे आहेत हे इंटरप्रिटेड नेचरमध्ये आहेत. मग त्यामुळे आयडियल लँग्वेज म्हणजे खूपच आयडियल लँग्वेज तुम्हाला स्क्रिप्टिंग लँग्वेज किंवा रॅपिड ऍप्लिकेशन फास्ट ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट करण्यासाठी यूज केलं. आजकाल कोणाला वेळ नाहीये बघा, जितक्या लवकर तुम्ही ऍप्लिकेशन डेव्हलप करा, अपडेट करा, सेकंदाला ऍप्लिकेशन किंवा आपली इंडस्ट्री पुढे ग्रो होत चाललेली आहे, काय ते नवीन ऍप्लिकेशन येतात, तर तुम्हाला ते रॅपिड ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट करता आलं पाहिजे. तर त्यासाठी काय केलेलं आपण याचा यूज केलेला आहे आणि त्यासाठी पायथॉन खूप उपयोगाचा आहे. पायथॉन सपोर्ट्स मल्टिपल प्रोग्रामिंग पॅटर्न्स इन्क्लुडिंग ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज, इंटरप्रिटेटिव्ह अँड फंक्शनल अँड प्रोसिजर प्रोग्रामिंग स्टाईल्स. जसं मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं की सी प्लस प्लस आणि जावा सगळ्यात सपोर्ट करतो आणि सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे. सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे म्हणजे सगळ्यातले फीचर्स यामध्ये काय केले यूज केलेले आहेत. सी मध्ये तुम्ही म्हणता तर फॉर, इफ, वाईल, डू वाईल, केस वगैरे सगळं यूज केलेलं आहे. ऑब्जेक्ट ओरिएंटेड मध्ये क्लास, इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम असे वेगळे कन्सेप्ट तुम्हाला यामध्ये यूज केलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे हे काय मल्टिपल प्रोग्रामिंग पॅटर्न्स आहेत. ठीक आहे, ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज सपोर्ट करतो, इम्पेरेटिव्ह लँग्वेज सपोर्ट करतो आणि फंक्शनल आहे आणि प्रोसिजर लँग्वेज स्टाईल म्हणजे जसे तुम्ही प्रोसिजर त्यानुसार तुमचं प्रोग्राम काय होणार आहे एक्झिक्यूट होणार आहे. म्हणजे यामध्ये लाईन बाय लाईन तुमचं कंपल्सर लाईन बाय लाईन तुमचे प्रोग्राम सगळे काय होतात एक्झिक्यूट होतात. Python is not intended to work in particular area such as web programming. That is why it is known as multi-purpose programming language because it can be used with the web, enterprise, 3D CAD, etc. म्हणजे असं पायथॉन एकाच ऍप्लिकेशन साठी असं बांधील नाही आहे किंवा एकच ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी आपण त्याचा यूज करत नाही. वेगवेगळ्या लँग्वेज पर्पज साठी किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण यूज करू शकतो. जसं मी अगोदर तुम्हाला बोललो होतो, म्हणजे तुम्ही कन्सोल ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता, वेब ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता, डेस्कटॉप ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता, नेटवर्किंगचे ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता, मॅथमॅटिकल ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकता. जसं तुम्हाला इव्हन 3D CAD कॅम म्हणजे तुमच्या गाडीचे मॉडेल्स वगैरे डेव्हलप करण्यासाठी तुम्ही इंडस्ट्री मेकॅनिकल इंडस्ट्रीज मध्ये सुद्धा तुम्ही काय शकता त्याला यूज करू शकता. म्हणजेच काय की वेगवेगळ्या ठिकाणी यूज करण्यासाठी एकच लँग्वेज सगळ्याच गोष्टीमध्ये सगळ्याच प्लॅटफॉर्मच्या लोकांना वापरण्यासाठी काय केलं त्यांनी एकाच प्रकारची लँग्वेज डेव्हलप केलेली आहे पायथॉन. So that's why Python is a very powerful, dynamic and versatile programming language. We do not need to use a data type to declare variable because it is dynamically typed. So we can write a equals to 10 to assign an integer value in an integer variable. आपल्याला सगळी स्पेसिफिक व्हेरिएबल डिक्लेअर करायची आवश्यकता नाहीये. जसं तुम्ही सी मध्ये करता 2 नंबरची ऍडिशन करायची आपल्याला, तर आपलं काय करावं लागेल, पहिल्यांदा व्हेरिएबल डिक्लेअर करावं लागते. सपोज आपण काय करायचो इंट ए कॉमा बी कॉमा सम व्हेरिएबल डिक्लेअर करायचं. म्हणजेच काय की त्याला डेटा द्यायचं, मग त्याला डेटा द्यावा लागत होतं. मग ते इनपुट करून घेण्यासाठी त्याला डेटा द्यायला पाहिजे, त्याला डेटा स्टोअर केला पाहिजे, मग त्यासाठी स्कॅनर स्टेटमेंट आलं. ह्या सगळ्या गोष्टी काय की त्यामध्ये निग्लेक्ट केलेल्या आहेत, कमी केलेल्या आहेत. जितकं सोपं तुम्हाला करून देते तेवढं इझी करून दिलं. बघा जेवढं सोपं तुम्हाला काम करून देते तेवढं चांगलं काम तुम्ही यामध्ये करू शकता. जेवढं चांगलं इन्व्हायरमेंट तुम्हाला अवेलेबल करून देते तेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता. जसं अभ्यास करताना बघा सगळे तुम्हाला नोट्स दिलेले आहेत, कम्प्युटर चांगल्या पद्धतीने दिले आहेत, इंटरनेट कनेक्टिव्हिटी दिलेली आहे, चांगलं तुम्हाला वातावरण दिलेलं आहे, म्हणजे फर्स्ट क्लास एसी फॅन वगैरे लावून तुम्हाला एक चांगलं वातावरण दिलं आहे, तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने काय करू शकता अभ्यास करू शकता. म्हणजे काय की जेवढं चांगलं इन्व्हायरमेंट तुम्हाला देतील तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता अभ्यास करू शकता. तसं जेवढे चांगले टूल्स
जेवढे चांगले फीचर्स तुम्हाला त्यामध्ये दिले तर तेवढं चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता, ते काम करू शकता. म्हणून जेवढं सोपं करून देण्यात येईल तेवढं सोपं करून देण्याचं काम कोण केलेलं आहे, या पायथॉन लँग्वेजने केलेलं आहे. Python makes a development and debugging fast because there is no compilation steps including Python development, and edit test debug cycle is very fast. कंपायलेशन वगैरे काय वेळ ठेवलेलं नाही त्यांनी, काय कंपायलेशन स्टेप काय केले त्यांनी इन्क्लूडच केले नाही. जसं आपण सिमिलर काय प्रकारचा कंपायलर असतो, इंटरप्रिटर असतो. कंपायलर काय करतो, तुम्ही दिलेला कोड बरोबर आहे की चेक करत बसतो. इंटरप्रिटर काय करतो, तुम्ही दिलेलं कोड परत प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये कन्वर्ट करतो, म्हणजे बायनरी लँग्वेज मध्ये कन्वर्ट करतो. परत ते बायनरी मधलं परत इंटरप्रिट करून तुम्ही युजर लेवल लँग्वेज करून ह्या सगळ्या गोष्टी केली काय त्यांनी क्लिअर करून टाकल्या. आणि फक्त त्यामध्ये काय एडिट टेस्ट आणि डिबग, एडिट करतो, टेस्ट करतो, करेक्ट आहे की डिबग करतो, रन करतो. हे तीनच सायकलला दिलेलं आहे आणि खूप फास्ट पद्धतीने होतं, खूप लवकर फास्ट पद्धतीने होतं. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं हे प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्हाला इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. सो दिस इज ऑल अबाउट पायथॉन लँग्वेज. आय थिंक सगळ्यांना कळलं असेल. परत मी आणखी एकदा सांगतो, पायथॉन काय एक डायनामिक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. कारण काय तुम्ही वेगळ्या पर्पजसाठी, वेगळ्या पद्धतीसाठी आणि सगळ्याच ठिकाणी तुम्ही काय करता, या पद्धतीची लँग्वेज तुम्ही यूज करू शकता. यामध्ये व्हेरिएबल डिक्लेअर करताना डेटाची आवश्यकता नाही आहे, वेगळे सिंटॅक्स लिहायची आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट तुम्ही कोडिंग यामध्ये करू शकता. त्यामुळे या डिबगिंग किंवा कंपायलेशनची स्टेप्स यामध्ये तुम्हाला काढून टाकले, त्यामुळे लगेच डिबगून एक्झिक्यूट डायरेक्ट होतं. मग हे सगळे असे फीचर्स तुम्हाला यामध्ये दिलेले. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे काय की सगळ्याच प्रकारचे ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी, म्हणजे वेब असतील, मॅथमॅटिकल असतील किंवा डेस्कटॉप असेल, कन्सोल असेल, ठीक आहे, वेब असेल, मॅथमॅटिकल किंवा मेकॅनिकल तुम्हाला 3D कॅम डिझाईन करत असतील, सगळ्याच प्रकारच्या डेव्हलपमेंटसाठी तुम्ही काय करता, एकच प्रोग्रामिंग लँग्वेज काय करू शकता, तुम्ही यूज करू शकता. दिस इज व्हेरी बिग अँड मोस्ट पॉवरफुल ॲडव्हान्टेज ऑफ पायथॉन. तर वन बाय वन आपण आता फीचर बघू पायथॉनचे. पायथॉन फीचर्स. Python provides many useful features which makes it popular and valuable the other programming language. It supports object-oriented procedure programming approaches, and provide dynamic memory allocation. We have listed below few essential features. काय सांगितले? Python provides many useful features which make it popular and valuable from other programming language. It support object-oriented programming language, procedure programming language, and provides डायनॅमिक मेमरी अलोकेशन, म्हणजे ते ऑब्जेक्ट ओरिएंटेडला पण सपोर्ट करतं, प्रोसिजर लँग्वेजला पण सपोर्ट करतं, आणि डायनॅमिक मेमरी अलोकेशनला पण सपोर्ट करतं. ठीक आहे, ह्यामुळे काय ते अतिशय पॉवरफुल आणि फ्लेक्झिबल आहे. तर काही महत्वाचे फीचर्स तुम्ही यामध्ये, इसेन्शियल फीचर्स तुम्ही यामध्ये दिलेला आहे, ते आपण वन बाय वन बघू. इझी टू लर्न अँड यूज, अतिशय सोपं आहे शिकण्यासाठी. आणि तर आपण फीचर्स बघतो. इझी टू लर्न अँड यूज. Python is easy to learn and compared to other programming language, its syntax is straightforward and much the syntax is very straightforward and much the same as English language. There is no use of the semicolon or curly brackets. The indication defines the code block. It is the recommended programming language for beginner. जर काय सांगितलं त्यांनी, खूप सोपं आहे, सिम्पल. जे बाकीचे जे तुम्ही प्रोग्रामिंग लँग्वेज कम्पेअर केला तर खूप सोपं आहे, कारण स्ट्रेट फॉरवर्डचे स्टेटमेंट आहेत. सपोज तुम्हाला काही स्टेटमेंट करायचं, प्रिंट करायचं, तर प्रिंट करा. जसं त्यामध्ये सी मध्ये डबल कोट आलं, सेमी कॉलन आलं, कॉमा आला, कर्ली ब्रेसेस आले, असे काही सिंटॅक्सेस त्यांनी काही ठेवलेले नाहीये. अतिशय सोप्या पद्धतीने मला प्रोग्रामिंग लँग्वेज काय करता यामध्ये करता येणार आहे. म्हणून इट इज द रेकमेंडेड प्रोग्रामिंग लँग्वेज फॉर द बिगिनर. म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेज सुरुवात करणार आहेत, जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी अतिशय सोपं आणि चांगले प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणून काय केले, आयडेंटिफाय केलेलं आहे. नेक्स्ट आहे एक्सप्रेसिव्ह लँग्वेज. पायथॉन कॅन परफॉर्म कॉम्प्लेक्स टास्क युझिंग फ्यू लाईन्स ऑफ कोड. काय सांगितलं, एक्सप्रेसिव्ह लँग्वेज खूप कमी लाईन ऑफ कोड मध्ये तो काय करतो, खूप मोठमोठे कॉम्प्लेक्स टास्क काय करतो, कम्प्लीट करतो. म्हणून काय दिलं, पायथॉन कॅन परफॉर्म कॉम्प्लेक्स टास्क युझिंग अ फ्यू लाईन्स ऑफ कोड. खूप कमी लाईन मध्ये काय करतो, मॅक्झिमम कोड्स काय करतो किंवा आउटपुट तुम्हाला देतो. अ सिम्पल एक्झाम्पल, द हॅलो वर्ल्ड प्रोग्राम, यू सिम्पली टाईप प्रिंट हॅलो वर्ल्ड. म्हणजे बघा, तुम्हाला हॅश इन्क्लूड, एसटीडी वगैरे सगळं याची आवश्यकता नाही. किंवा तुम्हाला C++ मध्ये एक सिम्पल ऍडिशनचा प्रोग्राम करायचा असेल, तुम्हाला क्लास डिक्लेअर करा, प्रिंटएफ स्कॅनएफ घ्या, हे करा, ते करा, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मध्ये कराव्या लागतात. हे तसं नाही, एक स्टेटमेंट प्रिंट करायचं तुम्हाला, डायरेक्ट प्रिंट स्टेटमेंटला संपला, तुम्हाला काय डेट स्टेटमेंट काय म्हणते प्रिंट होऊन दिसेल. इथे एक्झाम्पल दिले बघा, प्रिंट हॅलो वर्ल्ड. इट विल टेक ओनली वन लाईन टू एक्झिक्यूट while Java or C takes multiple lines.
हेच तुम्हाला जावा आणि सी मध्ये करायचं मल्टिपल लाईन्स तुम्हाला काय करायला लागतात, कोड लिहायला लागतात. तर इन्स्टेड ऑफ दॅट सपोज तुम्ही ह्यामध्ये केला तर इझिली एका लाईन मध्ये तुमचं कोड करेल एक्झिक्यूट होईल. नेक्स्ट आहे इंटरप्रिटेटेड लँग्वेज. पायथॉन इज इंटरप्रिटेड लँग्वेज. It means the Python program executes one line at a time. The advantage of being interpreted language, it makes debugging easy and portable. इंटरप्रिटेड लँग्वेज म्हणजे काय, लाईन बाय लाईन म्हणजे प्रोसिजर ओरिएंटेड लँग्वेज आपण सपोर्ट करतो. एक एक लाईन काय केलं जातं, कंपाईल केलं जातं, इंटरप्रिट केलं जातं आणि एक्झिक्यूट केलं जातं. एक एक लाईन तुमचं काय होतं, कंपाईल केलं जातं आणि इंटरप्रिट केलं जातं आणि एक्झिक्यूट केलं जातं. त्यामुळे काय होतं की द ॲडव्हान्टेज ऑफ बिंग इंटरप्रिटेड लँग्वेज, इट मेक डिबगिंग इझी. पण डिबग म्हणजे कुठल्या लाईन मध्ये एरर आहे स्पेसिफिक तुम्हाला कळेल. म्हणजे पूर्ण सिंटॅक्स मध्ये कुठे एरर आहे कळण्यापेक्षा लाईन बाय लाईन जर तुम्ही कंपाईल किंवा डिबग होत असेल तर ऍक्च्युअल कुठल्या लाईन मध्ये कुठं प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे हे तुम्हाला कळेल. त्यामुळे डिबग करण्यासाठी सोपं जातं आणि पोर्टेबल पण होईल, इझिली तुम्ही अपडेट करू शकता. That's why it is interpreted language, because it can compile or interpret line by line. So it will give you the line by line coding output. If you have any problem in this line, you can easily trace and execute that code. So free and open source. ह्या प्रोग्रामिंग लँग्वेजचे कुठलेही पैसे तुम्हाला मोजावे लागत नाही, हे फ्री आहे आणि ओपन सोर्स आहे. कुणी कधी काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. तर python.org ही त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यावरती त्यांनी लाईन बाय लाईन व्हर्जन्स दिलेले आहेत. जे लेटेस्ट व्हर्जन आहे ते अपर वन आहेत आणि जे कमी लोएस्ट व्हर्जन ते खालचे आहेत. म्हणजे जसे नवीन व्हर्जन येत गेले तसे ते काय केले ते अपलोड करत गेलेले आहेत. कुठल्याही पद्धतीचे तुम्ही जे व्हर्जन हवे असतील ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. Python is freely available for everyone. It is freely available on its official website, that is www.python.org. It has a large community across the world that is dedicatedly working towards make a new Python models and functions. काय सांगितलंय? It has large community across the world. It is dedicatedly working towards make a new Python models and functions. म्हणजे हे एक काय म्हणतो आपण त्याला, मोठी लार्ज कम्युनिटी आहे, ठीक आहे, जगामध्ये जे कंटिन्यूस काम करतं की तुमचे नवीन मॉडेल्स किंवा फंक्शन्स तुम्हाला अवेलेबल करून देण्यासाठी की जास्तीत जास्त पॉवरफुल आणि चांगले प्रोग्रामिंग लँग्वेज व्हावं म्हणून. एनीवन कॅन कॉन्ट्रीब्युट टू पायथॉन कम्युनिटी. कोणीही काय करू शकतं, पायथॉनच्या कम्युनिटीमध्ये कॉन्ट्रीब्युट करू शकतं. फ्री सोर्स असल्यामुळे किंवा ओपन सोर्स असल्यामुळे. तुम्ही एखादी फंक्शन तयार केलं, तुम्ही एखादं हे कोड प्रोग्राम डेव्हलप केलं किंवा एखादी तुम्ही लायब्ररी तयार केली, तुम्ही स्वतः काय करू शकता, पायथॉनमध्ये ऍड करू शकता आणि त्याचा वापर सर्वजण करू शकतात. म्हणून काय दिले बघा, द ओपन सोर्स मीन्स एनीवन कॅन डाउनलोड इट्स सोर्स कोड विदाउट पेइंग एनी पेनी. म्हणजे एकही रुपयाचा म्हणजे तुम्ही खर्च न करता, एकही रुपये तुम्ही त्यांना पेड न करता तुम्ही पूर्ण ओपन सोर्स म्हणजे पूर्ण कोड तुम्ही पायथॉनचा काय करू शकता, डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये काय करू शकता, बदल करू शकता. त्यामुळे याला काय म्हटलेलं आहे, फ्री अँड ओपन सोर्स. फ्री म्हणजे काय, हे सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी कुठलाही एकही रुपयाचा खर्च लागत नाहीये. तुम्ही त्याच्या ऑफिशियल वेबसाईट मधून काय करू शकता, डाउनलोड करू शकता www.python.org. त्यानंतर ओपन सोर्स आहे, कोणी या कोडमध्ये चेंजेस करू शकता किंवा तुम्ही डेव्हलप करू शकता, तुम्ही नवीन कोड त्यामध्ये ऍड करू शकता. नेक्स्ट आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज. पायथॉन सपोर्ट्स ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज अँड कन्सेप्ट्स ऑफ क्लासेस अँड ऑब्जेक्ट्स कम इन टू द एक्झिस्टन्स. ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज म्हणजे काय, क्लासेस आणि ऑब्जेक्ट्स या सगळ्यांचे कॉम्बिनेशन त्यामध्ये दिलेले आहे. म्हणजे तेही सुद्धा फीचर्स त्यामध्ये काय केलं, ऍड केलेलं आहे. मग ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेजचा फायदा काय की रियुजेबिलिटी ऑफ डेटा, सिक्युरिटी ऑफ डेटा, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं सिक्युरिटी आणि रियुजेबिलिटी. ठीक आहे, जरी सुरुवातीला कोड तुम्ही जास्त लिहावा लागत असेल परंतु ऑब्जेक्टचा वापर करतो एकच कोड तुम्ही रिपीटेडली काय करू शकता, तुम्ही युज करू शकता. मेमरी स्पेस मॅनेजमेंट आणि लार्ज ऍप्लिकेशन तुम्ही डेव्हलप करू शकता आणि इझिली अपडेट आणि मॉडिफाय करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी कुठे आल्यात, ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज मध्ये आलेल्या आहेत आणि त्याचे सगळे फीचर्स तुम्ही काय करू शकता, या पायथॉन मध्ये युज करू शकता. काय दिले बघा, पायथॉन सपोर्ट्स ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज अँड कन्सेप्ट्स ऑफ क्लासेस अँड ऑब्जेक्ट्स कम इन टू द एक्झिस्टन्स. ठीक आहे, म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेडचे क्लासेस आणि ऑब्जेक्टचे सगळे फीचर्स त्यामध्ये यूज केले. इट ऑल्सो सपोर्ट्स इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम अँड इनकॅप्सुलेशन. इनहेरिटन्स म्हणजे काय, एकच क्लास तुम्ही मल्टिपल टाइम यूज करू शकता, त्याची प्रॉपर्टीज, त्याची मेमरी स्पेस यूज करू शकता. पॉलिमॉर्फिझम म्हणजे वन नेम मल्टिपल फॉर्म, एकच क्लास तुम्ही वेगळ्या पद्धतीने यूज करू शकता. इनकॅप्सुलेशन म्हणजे तुम्ही काय करता, डेटा एकत्र करता आणि कॅप्सुलेट करून ते काय करता आणि मल्टिपल टाइम तुम्ही काय शकता, यूज करू शकता. द ऑब्जेक्ट ओरिएंटेड procedure helps to programmer to write reusable code and develop application in less code. जसं आपण अगोदर बोललो होतो, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोसिजर
helps to programmer to write reusable code. म्हणजे एकच कोड तुम्ही परत परत वापरू शकता. अँड डेव्हलप ऍप्लिकेशन इन लेस कोड. तुमचे जे ऍप्लिकेशन आहे कमीत कमी लाईन मध्ये तुम्ही करू शकता, डेव्हलप करू शकता. दिस इज द मेन ऍडव्हान्टेज ऑफ पायथॉन विच इज कम्स फ्रॉम द ऑब्जेक्ट ओरिएंटेड लँग्वेज. The next one is that extensible. It implies that other languages such as C, C++ can be used to compile the code, and thus it can be used further in Python code. ठीक है, क्या सांगितलं बघा? It implies that other languages such as C, C++ can be used to compile the code, and thus it can be used further in our Python code. म्हणजे C++ मध्ये तुम्ही कंपाईल केलेला कोड सुद्धा तुम्ही काय करू शकता, पायथॉन मध्ये यूज करू शकता. कारण त्याचे सगळे फीचर्स काय केले आहेत, पायथॉन मध्ये इम्प्लिमेंटेड केलेले आहेत. It converts the program into bytecode, and any platform can be used the bytecode. हे काय करतं, तुमचं जे काही कोड आहे तो बाईटकोड मध्ये म्हणजे 0 आणि 1 मशीन नोन लँग्वेज मध्ये काय केलं जातं, कन्वर्ट केलं जातं. आणि हे प्लॅटफॉर्म, कुठल्याही प्लॅटफॉर्मला बाईटकोड काय होतात, तुमचे रन होतात. कुठल्याही मशीनला 0-1 समजतं, कुठल्याही प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीम त्याला 0-1 समजतं, आणि कुठल्याही ऑपरेटिंग सिस्टीमला तुम्ही काय करू शकता, हे एक्झिक्यूट करू शकता. ठीक आहे, दॅट्स व्हाय इट इज नोन एज एक्सटेन्सिबल प्रोग्रामिंग लँग्वेज. Then large standard libraries. It provides a vast range of libraries for the various fields such as machine learning. हे काय सांगितलंय, खूप मोठे लायब्ररीज आम्ही दिलेले आहेत, आणि मशीन लर्निंग सारख्या प्रोग्रामिंग साठी सुद्धा काय केलं जातं, त्याचा यूज केला जातो. वेब डेव्हलपर अँड ऑल्सो फॉर द स्क्रिप्टिंग. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे खूप लार्ज लायब्ररीज असल्यामुळं त्यामध्ये मशीन लर्निंग, वेब डेव्हलपमेंट आणि स्क्रिप्टिंग लँग्वेज साठी सुद्धा काय केलं जातं, यूज केला जातो. देर आर व्हेरियस मशीन लर्निंग लायब्ररीज सच ॲज ट्रान्सफर फ्लोज, पांडाज, न्यूज, असे वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचे काय लायब्ररीज आहेत, आणि त्याचा उपयोग करून आपण काय करू शकतो, मोठमोठे ऍप्लिकेशन डेव्हलप करू शकतो, आणि वेगळ्या पद्धती ऍप्लिकेशन सुद्धा आपण काय करू शकतो, डेव्हलप करू शकतो. नेक्स्ट आहे GUI प्रोग्रामिंग सपोर्ट्स, ग्राफिकल युजर प्रोग्रामिंग लँग्वेज सपोर्ट्स. ग्राफिकल युजर इंटरफेस इज युज्ड फॉर डेव्हलपिंग डेस्कटॉप ऍप्लिकेशन. म्हणजे काय GUI चा सपोर्ट सुद्धा आहे पायथॉनला. म्हणजे पायथॉनचा उपयोग करून आपण काय करू शकतो, ग्राफिकल इंटरफेस. ठीक आहे, म्हणजे डेस्कटॉप ऍप्लिकेशन म्हणजे कसं की स्टँडर्ड ऍप्लिकेशन जे असतात, म्हणजे तुम्हाला आता डेटा एंट्रीचं असेल, किंवा तुम्ही मेडिकलमध्ये जाता, तिथं तुम्ही काय करू शकता, मेडिकल शॉपमध्ये तुम्ही औषध वगैरे परचेस करता, आणि तिथं तुम्हाला सगळं डेटा एंट्री करून तुम्हाला पावती दिली जाते. म्हणजे फक्त सिंगल मशीनवर तुम्हाला यूज केलं जातं. आणि ग्राफिकल इंटरफेस म्हणजे काय, टेक्स्ट बॉक्स, लेबल्स, बटन्स, कम्बो बॉक्स, रिपोर्ट्स, बिल वगैरे जनरेट होत असतं. तर त्या सगळ्या पद्धतीचे म्हणजे युजर इंटरॅक्शन तर तुम्हाला काय करता येतं. म्हणजे ग्राफिकली तुम्हाला सगळे ते फॉर्म्स वगैरे क्रिएट केले असतात, आणि तिथून तुम्ही ऍप्लिकेशन काय करू शकता, डेव्हलप करू शकता. त्याला काय म्हणतो आपण, GUI, ग्राफिकल इंटरफेस प्रोग्रामिंग. त्याला सुद्धा काय करतो, पायथॉन काय करतो, सपोर्ट करतो. नेक्स्ट दिलेला आहे इंटिग्रेटेड. इट कॅन बी इझिली इंटिग्रेटेड विथ लँग्वेज लाईक C, CPP आणि जावा. ही इझिली काय करते, इंटिग्रेटेड कंबाईन होतं कोणाशी, C, CPP आणि जावा. त्याचेच बेसिक्स घेऊन काय केलं, आपण त्याचेच कन्सेप्ट किंवा लॉजिक्स घेऊन काय केलं, पायथॉन डेव्हलप केलेलं आहे. पायथॉन रन्स कोड लाईन बाय लाईन लाईक C, C++, जावा. इट मेक इझी टू डिबग अँड कोड. पायथॉन सुद्धा काय करतो, C, CPP आणि जावा सारखं लाईन बाय लाईन तुमचं कोड काय करतो, कंपाईल करतो आणि एक्झिक्यूट करतो. तेव्हा डिबग करणं हे कोड काय झालेलं आहे, सोपं झालेलं आहे. नेक्स्ट एम्बेडेड. The code of the other programming language can be used in Python source code. म्हणजे काय करू शकता, दुसऱ्या प्रोग्रामिंग लँग्वेजची सुद्धा कोड तुम्ही काय करू शकता, पायथॉन मध्ये यूज करू शकता. We can use Python source code in other programming language as well. It can embed other language into our code. दुसरे लँग्वेज सुद्धा आपण, हे आपले लँग्वेज दुसऱ्या लँग्वेज आपण यूज करू शकतो, आणि दुसऱ्या प्रोग्रामिंग लँग्वेजचे कोड सुद्धा आपण काय करू शकतो, आपल्या प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये यूज करू शकतो. अँड लास्ट अँड व्हेरी इम्पॉर्टंट, डायनॅमिक मेमरी अलोकेशन. याला कुठल्याही प्रकारचा डेटा द्यायची आवश्यकता नाही. डायनॅमिकली तू काय करतो, मेमरी अलोकेट करतो. तुम्ही जे काय व्हेरिएबल्स डिक्लेअर केलेले असतात त्या पद्धतीने तू काय करतो, डेटा त्याचे काय करतो, डिक्लेअर करतो. काय दिलं बघा, इन पायथॉन वी डू नॉट नीड टू स्पेसिफाय द डेटा टाईप ऑफ द व्हेरिएबल. कुठल्याही पद्धतीचे व्हेरिएबलचे डेटा टाईप तुम्ही द्यायची आवश्यकता नाही, जसं इंट, फ्लोट, कॅर, स्ट्रिंग, अरे वगैरे असे कुठले नाही. वेन वी असाइन सम व्हॅल्यू टू द व्हेरिएबल, इट ऑटोमॅटिकली अलोकेट्स द मेमरी टू द व्हेरिएबल ऍट रन टाईम. जेव्हा तुम्ही व्हेरिएबल डिक्लेअर करता, मग त्या व्हेरिएबलच्या टाइमनुसार ऑटोमॅटिक तो काय करतो, मेमरी अलोकेट करतो. म्हणजे इंटिजर असेल तर 2 बाईट्स, स्ट्रिंग असेल, कॅरेक्टर असेल तर 1 बाईट, फ्लोट असेल तर 4 बाईट्स, असं तो काय करतो. जशा पद्धतीने तुम्ही व्हेरिएबल अलोकेट केले असतात त्याच्या पद्धतीने रन टाइम तो काय करतो, मेमरी स्पेस अलोकेट करून घेत असतो. सपोज वी आर असाइन इंटिजर व्हॅल्यू 15 to x, देन
we do not need to write int x equals to 15. Just we want to write a x equals to 15. So it is automatically considered as integer, and it is allocate the memory for that variable. So these are the all features of Python. We can once again revise these features. The first is, see, easy to learn. You can easily learn this code because it is a combination of C and CPPs, and it have a very simple coding using the English expressive language. We do not need to write any all other supporting codes like hash, include, void main, or whatever, semicolon, colon, curly braces. We can just write code like we have to print one statement like hello world. We just write a print into bracket and statement. Interpreted language, we can easily interpret line by line code, and it is very easy to debug and update. Cross platform, any platform we are going to execute this Python programming language like Windows, Linux, Unix, Macintosh, Mac, whatever. Free and open source, the whole software is free to everyone on www.python.org, and open source, anyone can access this code and easily update and add this code, add new code into these packages. Object-oriented programming language, it supports for inheritance, polymorphism, class, objects, so it can have the whole full advantage of object-oriented language. Extensible, it can also support for C, C++. We can write the code in C, C++ also, and that code will be automatically combined and used in the further used in the Python code. Large standard libraries, we can have the different and large number of libraries of Python, so we can develop different kinds of applications using the Python. Then next one is graphical interface support. We can also develop the graphical desktop application using this Python. Integrated, so it is very easily integrate with C and C++ and Java. Then embedded, we can easily embed the programming language to others programming language, and we can also embed our programming language to other programming language. Dynamic memory allocation, we do not need to specify very specific data type like int, float, and character. When we declare a variable and a value for that variable, it is automatically assigned and allocate the memory space for that variable. So these are the very important features of Python. It is also very important regarding to your exam also. Then we are going to see the Python history and versions. The Python idea is foundation in the late 1980s. It is not a new programming language. It is also very old programming language. It is founded late 1980s. The implementation of Python was started in December 89, and Julio van Rossum at CWI in Netherlands, it will be implemented and going to start develop and implement properly as a programming language in 1989. In February 1981, Julio van Rossum published the code labeled known as Python version 0.9.0 at alt.sources. In 1994, Python 1.0 was released with new features like lambda, map, filters, and reduce. In Python 2.0, added new features such like as a list comparisons, garbage collection systems. So when the versions are increased, new features are going to be added in that features, and some advanced features we are going to learn and available for the developer. On December 3, 2008, Python 3.0, also called PY3K, was released. It was designed to rectify the fundamental flaw of language. The ABC programming language is said to be a procedure of Python language which was capable of exception handling and interfacing with the Amiga operating system. The following programming language influenced Python, that is ABC language and Modula 3. This is the history of and version of Python. So in late 1980s, the foundation of Python. Then 1989 is actually going to implement the Python, and actually we are going to execute develop a version, release the version in February 1991. That is 0.9.0, and actual first version is released on 1994. Now we see the applications of Python.
The Python is known for its general purpose nature that makes it applicable in almost every domain of software development. Python make it presence in every emerging field. It is the fastest growing programming language and can develop any application. As in, Python is known for the general purpose nature that makes it applicable in almost एव्हरी डोमेन ऑफ सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. प्रत्येक टाईपच्या सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटसाठी आपण काय केलेलं आहे, याचा यूज केलेला आहे. म्हणून याला पायथॉनला काय म्हणतात, जनरल पर्पज असं म्हटलेलं आहे. जनरल पर्पज म्हणजे सगळ्या फील्डमध्ये सगळ्यांसाठीच काय केलेलं आहे ते डेव्हलप केलं. म्हणजे वेब असेल, डेस्कटॉप असेल, इमेज प्रोसेसिंग असेल, मशीन लर्निंग असेल, सायंटिफिक असेल, कुठल्याही असेल, मॅथमॅटिकल असेल, कुठल्याही पद्धतीच्या प्रोग्रामिंग लँग्वेजसाठी आपण काय करतो, या पायथॉनचा यूज करतो. म्हणून वाक्य अतिशय महत्वाचं बघा, पायथॉन इज नोन फॉर इट्स जनरल पर्पज नेचर दॅट मेक्स इट ऍप्लिकेबल ऑलमोस्ट इन एव्हरी डोमेन ऑफ सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. प्रत्येक प्रकारच्या सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आपण काय करतो, त्याचा यूज करतो. पायथॉन मेक्स इट्स presence in every emerging field. It is the fastest growing programming language and can develop any application. ही आता जे प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये डेव्हलपमेंट आहे, सगळ्यात फास्टेस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. ठीक आहे, कारण इझी टू लर्न आहे, इझी टू डिबग आहे, इझी टू अंडरस्टँड आहे, ठीक आहे, इझी टू कम्पॅटेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्याच प्रकारचे ह्या एक तुम्ही प्रोग्रामिंग लँग्वेज शिकला तर सगळ्याच प्रकारचे प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्ही काय करू शकता, डेव्हलप करू शकता. म्हणजे मेकॅनिकल असेल, नेटवर्किंग असेल, कुठलेही असेल. Here we are specifying the application area where the Python can be applied. कुठे कुठे यूज केलं जातं ऍक्च्युअली स्पेसिफिकली, ते या डायग्राम मध्ये आपण बघू. बघा, यामध्ये आपण काय बघितलं, वेब ऍप्लिकेशन, वेबसाईट डेव्हलपमेंटसाठी किंवा वेब ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी. जसं आपण सुरुवातीला बघितलं तर गुगल सारख्या मोठ्या वेबसाईटमध्ये सुद्धा, सर्च इंजिन सुद्धा आपण काय करतो, पायथॉनचा सपोर्ट आहे. डेस्कटॉप ऍप्लिकेशन, ग्राफिक युजर इंटरफेस डेस्कटॉप ऍप्लिकेशनसाठी, कन्सोल बेस्ड ऍप्लिकेशन असतील, कन्सोल थ्रू रन करणारे, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आपण डेव्हलप करतो. आणि सायंटिफिक अँड न्यूमरिक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे, बिझनेस ऍप्लिकेशन्स असतील, ERP वगैरे सॉफ्टवेअर्स आपण डेव्हलप करतो, एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय केलं, त्या पायथॉनचा यूज केला जातो. ऑडिओ और व्हिडिओ बेस्ड ऍप्लिकेशन्स म्हणजे वेगवेगळे म्युझिक प्लेअर, MX प्लेअर वगैरे जे असतात ते सुद्धा यामध्ये तुम्ही डेव्हलप करता. 3D CAD ऍप्लिकेशन म्हणजे तुम्ही जे सपोज बिल्डिंगचे इमेजेस करता किंवा मॉडेल्स क्रिएट करता, मशिनरीचे मॉडेल्स क्रिएट करता, हे सगळं केलं जातं. एंटरप्राइज ऍप्लिकेशनसाठी सुद्धा याचा यूज केला जातो. इमेज प्रोसेसिंग अँड ऍप्लिकेशन, वेगवेगळे इमेज प्रोसेसिंगचे जे काही सॉफ्टवेअर असतात किंवा फोटोशॉप वगैरे असतील, तर अशा प्रकारचे ऍप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करता येतं, या पायथॉनचा यूज करता येतं. म्हणजे ऑलमोस्ट सगळेच एरिया काय केले त्यामध्ये यांनी कव्हर केलं. असं कुठलाच एरिया बाकी ठेवलं नाही की त्यामध्ये पायथॉन यूज करत नाही. So that's why Python is very popular and essential to in this new world and in current scenario. So next we are going to see how to install Python. Python कसं install करायचं बघा. तर पायथॉन इन्व्हायरमेंट अतिशय सोपं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, साईजनी खूप कमी आहे. ठीक आहे, तर बाकी सॉफ्टवेअर तुम्हाला इन्स्टॉल करण्यासाठी किंवा फ्रेमवर्क वगैरे इन्स्टॉल करावं लागतं. जावाचं नेटबीन्स वगैरे असेल, .NET असेल तर तुम्हाला ASP.NETचं फ्रेमवर्क इन्स्टॉल करावं लागतं. ते हेवी पण असतं. ते खूप सोपं आहे आणि फक्त 25 MB ची साईज आहे त्याची सॉफ्टवेअरची. बरं, कसं इन्स्टॉल करायचं आपल्याला, हाऊ टू इन्स्टॉल पायथॉन इन्व्हायरमेंट सेटअप. In this session of tutorial, we are discuss the installation of Python in various operating system. तर various operating system म्हटलेलं आहे, परत आपण मोस्टली म्हणजे आता इथे आपण विंडोजच यूज करतो, दुसरं कोणी यूज करत नाही, म्हणून आपण पहिल्यांदा विंडोजच आपण बघू. विजिट लिंक लाईक HTTP python.org डाउनलोड्स. पायथॉनच्या वेबसाईटमध्ये जावा, python.org इन्स्टॉल डाऊन हे करून टाईप करून तर डाउनलोड नावाचा ऑप्शन मेनू आहे, तिथे क्लिक करून काय करतो, डाउनलोड द लेटेस्ट release of Python. In this process, we are installing Python with 3.6.7 in our Windows programming language. परंतु त्या लेटेस्ट कुठल्या 3.7.7 आलेला आहे ते तुम्ही इथे बघू शकता. वेबसाईट ओपन केला की तुम्हाला अशा पद्धतीचे स्क्रीन दिसेल की त्यामध्ये वेगळ्या पद्धतीचे काय केले, व्हर्जन्स दिले आहेत. ते डाउनलोड क्लिक केला की तुम्हाला ऍप्लिकेशन काय होईल ते डाउनलोड होऊन दिसेल. एकदा ऍप्लिकेशन इन्स्टॉल झालं की त्याची झिप फाईल, सेटअप फाईल इन्स्टॉल डाउनलोड झाली की आय डबल क्लिक ऑन द एक्झिक्युटेबल फाईल which is downloaded. The following windows will be open. Select customize installation to procedure. ठीक आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट इन्स्टॉल वरती क्लिक करा. इन्स्टॉल वरती क्लिक करून काय करू शकता, तुम्ही काय करू शकता ते रन करू शकता. तर असे तुम्हाला विंडो दिसेल सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला. त्यानंतर फॉलोइंग विंडो विल शो
all the options features, all the features need to be installed and are checked by the default. We need to click the next and continue. असं तुम्हाला विंडो दिसेल. सगळेच फीचर्स आपल्याला यूज करायचे आहेत, तर आपण ते सगळे चेकबॉक्स करायचे, क्लिक करायचं आणि नेक्स्ट या बटनवरती काय करायचं, क्लिक करायचं, ते पुढे कंटिन्यू इन्स्टॉलेशन. The following windows shows a list of advanced options. Again, click all the options with you want to install and click next. Here we must notice that the first checkbox must be checked. म्हणजे सगळेच फीचर्स आपल्याला वापरायचे, तर कंपल्सरी सगळं पहिलं चेकबॉक्स चेक आहे की नाही चेक करायचं. म्हणजे इन्स्टॉल फॉर ऑल युजर्स, सगळ्या युजर्ससाठी आपल्याला काय करायचं, यूज करायचं आहे. म्हणजे वेब ऍप्लिकेशनसाठी वगैरे आपण पुढे यूज करतो तेव्हा हे फीचर्स उपयोगाला येतील. तसे आपण काय करायचं आहे, इन्स्टॉल फॉर ऑल युजर्स हे कंपल्सरी सिलेक्ट करून काय करायचं, इन्स्टॉल करायचं. म्हणजे कुठे इन्स्टॉल होणार आहे त्याचे पाथ तुम्हाला इथे दिसतं आणि पुढे पाथ आपल्याला सेट करायचं, त्यावेळी हे उपयोगाला येणार आहे. हे पाथ लक्षात ठेवा. नाउ वी आर रेडी टू इन्स्टॉल 3.6.7 लेटेस्ट व्हर्जन. बघा, सेटअप प्रोग्रेस इन्स्टॉलेशनचं काम चालू आहे. नाउ ट्राय टू रन पायथॉन ऑन द कमांड प्रॉम्प्ट. कमांड प्रॉम्प्ट वरती काय टाइप करण्याचा प्रयत्न करा. The type command Python in case of Python 2 or Python 3 in case of Python 3. कुठल्याही केसमध्ये Python 2 टाइप केला तर इथे काय मेसेज येणार आहे, Python is not recognized as internal or external command operatable or bash file असं एरर येणार आहे इन्स्टॉल केल्यावर, रन केल्यावर सुद्धा कन्सोल ऍप्लिकेशनला. कारण तुमचे इथं काय केलं नाही, पाथ सेट केलं नाही, म्हणजे त्याचं एन्व्हायरमेंट सेट केलेलं नाही आहे. एक तुम्ही बाय डिफॉल्ट पाथ सेट करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक तुम्ही कसं पाथ सेट करू शकता. To set up a path of Python, we need to right click on my computer and go properties, advanced and environment variable. तुम्हाला पाथ सेट करायचं असेल बाय डिफॉल्ट तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिल्यांदा माय कम्प्युटर जाऊन तिथे राईट क्लिक करा किंवा जी पीसी असतं आता नवीन येतं त्यामध्ये राईट क्लिक करा, प्रॉपर्टीवरती क्लिक करा. प्रॉपर्टीवरती क्लिक करून काय करायचं, ऍड द न्यू पाथ ऑफ व्हेरिएबल इन द युजर व्हेरिएबल सेक्शन. तिथे ऍडव्हान्स मध्ये जावा. इथे बघा सिस्टीम प्रॉपर्टीज, कम्प्युटर नेम, हार्डवेअर आणि ऍडव्हान्स मध्ये पण सगळ्यात शेवटी इथं ऑप्शन दिलेला आहे इन्व्हायरमेंट व्हेरिएबल. ठीक आहे, इन्व्हायरमेंट व्हेरिएबल ती काय करा, क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, टाइप पाथ ॲज द व्हेरिएबल नेम अँड सेट द पाथ टू इन्स्टॉलेशन डिरेक्टरीज ऑफ पायथॉन शोन इन द बिलो इमेज. पाथ असं टाइप करा. ठीक आहे, आणि तिथे काय करा, तुम्ही अगोदर जावाचं जेडीकेचं असेल तर तिथे आपल्याला काय करा, तुम्ही पायथॉनचं पाथ काय करा, तुम्ही सेट करा. न्यू वरती क्लिक करा. न्यू वरती क्लिक केला. नाव द पाथ इज सेट, वी आर रेडी टू रन द पायथॉन ऑन अवर लोकल मशीन. We'll start CMD and then type Python again. It will open the Python interpreter shell where we are execute the Python statement. Variable असं नाव पाथ लिहा पाथ. ठीक आहे, त्याचं पाथ सेट करा, ओके म्हणा. ठीक आहे, नाही तर परत तुम्ही कन्सोल ऍप्लिकेशन किंवा कमांड प्रॉम्प्ट तुमचं रिस्टार्ट करा. कमांड प्रॉम्प्ट स्टार्ट केल्यानंतर परत तुम्ही काय करू शकता, तिथं पायथॉन असं टाईप केला आणि इंटर दाबला तर तुम्हाला काय होणार आहे, पायथॉनची ऍक्च्युअल स्क्रीन तुम्हाला इथं दिसणार आहे. तर हे इन्स्टॉलेशनसाठी झालेलं आहे. हा इंट्रोडक्शन झालेला आहे, पहिला पार्ट आणि सेकंड पार्ट, दोन पार्टमध्ये आपण पायथॉनचं डिवायडेशन केलेलं आहे. ठीक आहे, तर हे इंट्रोडक्शन आपलं पायथॉन झालेलं आहे. आता इथून प्रॅक्टिकल सेशन बेसिकली आपण घेऊ आणि वन बाय वन बेसिक प्रोग्रामिंग तुमचे झाले की कंट्रोल स्टेटमेंट, लुपिंग स्टेटमेंट, केस स्टेटमेंट, अरे, ऑब्जेक्ट प्रोग्रामिंग असं वन बाय वन आपण काय करणार ते कंटिन्यू आपण करणार आहोत. ठीक आहे, सो आय थिंक सगळ्यांना समजलं असेल. आजच्या सेशनमध्ये आपण काय काय बघितलं, पायथॉन म्हणजे काय, पायथॉनचे फीचर्स बघितले. ठीक आहे, त्याचे ऍप्लिकेशन्स बघितले, हिस्ट्री व्हर्जन बघितलं आणि कसं इन्स्टॉल करतात ते बघितलं. तर नेक्स्ट सेशनमध्ये आपण काय करूया, प्रॅक्टिकल स्टार्ट करू, तुम्हाला ते समजायला खूप सोपं जाईल. ओके, थँक्यू व्हेरी मच.